हॅलो एव्हरीवन, ओके प्रेझेंटेशनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. ओके ग्रुप यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला इलेक्ट्रिकल सब्जेक्ट शिकवत आहे. माझं नाव अमीर अवधूत कदम. आजच्या प्रॅक्टिकलमध्ये मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ दाखवत आहे, ज्याचं नाव आहे 3 फेज एनर्जी मीटर. 3 फेज एनर्जी मीटरचं कनेक्शन कशा पद्धतीने करायचं आहे आणि त्याची इन्फॉर्मेशन आजच्या प्रॅक्टिकलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्यवस्थित लक्ष असू द्या व्हिडिओकडे. जर तुम्ही माझा चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब केला नसाल तर नक्की त्याला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडली तर नक्की तिला लाईक करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला सहजपणे मिळून जातील. तर आता प्रॅक्टिकल स्टार्ट करतो आपण, ज्याचं नाव आहे 3 फेज 4 वायर एनर्जी मीटर. तर 3 फेज 4 वायर एनर्जी मीटर तुम्हाला इथे मी दाखवतो. सर्वप्रथम कशा पद्धतीने 3 फेज 4 वायर एनर्जी मीटर बघायला भेटतो. तर बघा, 3 फेज 4 वायर एनर्जी मीटरमध्ये हा आहे 3 फेज 4 वायर एनर्जी मीटर. त्याच्यामध्ये तुम्हाला खालती 8 टर्मिनल्स बघायला भेटतात. प्रत्येक 8 टर्मिनलमध्ये 2-2 टर्मिनलमध्ये इथे स्लॉट बनवलेले आहेत. म्हणजे पहिला स्लॉट लाईन 1चा आहे, दुसरा स्लॉट लाईन 2चा आहे, तिसरा स्लॉट लाईन 3चा आहे आणि चौथा स्लॉट न्यूट्रलचा आहे. पहिल्या स्लॉटमध्ये लाईन 1 इनकमिंग इथे जोडायची आहे, लाईन 1 आउटगोईंग इथून लोडला पाठवायची आहे. दुसऱ्या स्लॉटमध्ये लाईन 2 इनकमिंग इथे जोडायची आहे, लाईन 2 आउटगोईंग इथून लोडला पाठवायची आहे. तिसऱ्या स्लॉटमध्ये लाईन 1 इनकमिंग इथे जोडायची आहे, लाईन 2 आउटगोईंग पुढे पाठवायची आहे. चौथ्या स्लॉटमध्ये न्यूट्रल वायर इथे जोडायची आहे, न्यूट्रल वायर आउटगोईंग पुढच्या टर्मिनलमधून लोडला पाठवायची आहे. म्हणजेच एकंदरीत पहिला 1 नंबर टर्मिनल, 3 नंबर टर्मिनल, 5 नंबर टर्मिनल आणि 7 नंबर टर्मिनलमध्ये तुम्हाला एनर्जी सर्व्हिस पोलपासून आलेला इनकमिंग सप्लाय जोडायचा आहे. 2 नंबर टर्मिनल, 4 नंबर टर्मिनल, 6 नंबर टर्मिनल आणि 8 नंबरचा टर्मिनल आहे, त्याच्यामधून तुम्हाला लोडला आउटगोईंग सप्लाय पाठवायचा आहे. तर ही एनर्जी मीटरचा जो वायर्स, केबलमधल्या ज्या वायर्स असतील त्या तुम्हाला इथे फिट करायच्या आहेत. आता आपण जातो वरती. या मीटरला स्टॅटिक वॅट हवर असं मीटरमध्ये सुद्धा म्हटलं जातं, कारण हा किलोवॅट हवर्समध्ये पॉवर मोजतो, तासाला पॉवर मोजण्याचं काम करतो. त्याच्यानंतर इथे एनर्जी मीटरचा सिम्बॉल तुम्हाला बघायला भेटेल, जे जयपूर मेड इन इंडिया कंपनीने तयार केलेला आहे, मॅक्सवेल कंपनीने. त्यानंतर हा जो भाग आहे तो रेकॉर्डिंग मेकॅनिझम आहे. हा रेकॉर्डिंग मेकॅनिझमवरचीच रीडिंग घेऊन आपल्याला एनर्जी मीटर पॉवरची नोंदणी करत असतो. हा एनर्जी मीटर AC सप्लायवर चालणार आहे, म्हणजेच अल्टरनेटिंग करंटवरती हा चालणार आहे. 3 फेज म्हणजे 3 फेज याला तुम्ही जोडणार आहात. त्याच्या पुढे लिहिलं आहे 4 वायर, म्हणजे 3 फेजच्या जोडीला ज्याला 4 वायर म्हणजे चौथी न्यूट्रल वायर येते त्याला म्हटलं जातं 3 फेज 4 वायर. यामधली प्रेशर कॉईल जी आहे ती 240 व्होल्टवर चालणारी आहे. म्हणजे प्रत्येक प्रेशर कॉईलला 1 फेज आणि 1 न्यूट्रल दिलेला आहे. म्हणजे पहिल्या प्रेशर कॉईलला लाईन 1 आणि न्यूट्रल दिलेली आहे, दुसऱ्या प्रेशर कॉईलला लाईन 2 आणि न्यूट्रल वायर दिलेली आहे, तर तिसऱ्या प्रेशर कॉईलला लाईन 3 आणि न्यूट्रल वायर दिलेली आहे. तर अशा पद्धतीने इथे तुम्हाला वायर्स बघायला भेटतात. 3 वायर्स 240 व्होल्टच्या कॉईल असणारी तिथे. भारताची फ्रिक्वेन्सी 15 हर्ट्झ आहे, ती तुम्हाला दिलेली आहे. त्याच्यानंतर 3 × 10 to 40 अँपियर म्हणजे 40 अँपियर करंट एका फेजमधून याच्यातून वाहताना तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्याच्या पुढे दिलेला आहे 1600 IMP किलोवॅट हवर्स ही याची रेंज असणार आहे. त्याच्यानंतर याच्यावरती तुम्हाला इंडिकेशन लॅम्प्स बघायला भेटतात. पहिला रिव्हर्स इंडिकेशन लॅम्प आहे, दुसरा लाईन 1 म्हणजे फेज 1, फेज 2 आणि फेज 3चे 3 इंडिकेशन लॅम्प तुम्हाला बघायला भेटतात. म्हणजे ज्यावेळेला हे तिन्ही फेज चालू असतील त्यावेळेला तिन्ही लॅम्प पेटलेले दिसतील. जर त्यातला एखादा फेज एनर्जी मीटरला मिळाला नाही तर तो लगेच लॅम्प काय होणार आहे, बंद होणार आहे. त्यानंतर कॅल्क्युलेशन एनर्जी मीटर काम करत असेल त्यावेळेला त्याच्यामध्ये जी पॉवर वापरली जाणार आहे ती पॉवर मोजण्याचं काम हा कॅल्क्युलेशन लॅम्प करणार आहे. जेवढा जास्त लोड असेल तेवढा हा कॅल्क्युलेशन लॅम्प लवकरात लवकर पेटेल, जेवढा लोड कमी असेल तेवढा हा लेट पेटत जाणार आहे. आणि बाजूला ISIचा सिम्बॉल. तर अशी एनर्जी मीटरची संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला या माहितीमध्ये मी सांगितलेली आहे. आता या एनर्जी मीटरचं कनेक्शन आपल्याला करायचं आहे. तर कनेक्शन करताना पहिला 1, 3, 5, 7 मध्ये इन्कमिंग सप्लाय द्यायचा आहे, 2, 4, 6, 8 मधून लोडला आउटगोईंग सप्लाय पाठवायचा आहे. तर अशा पद्धतीचं आपण हे सर्किट बघतो. आता कनेक्शन करणार आहे नरेश. कनेक्शन करताना बाजूला जो MCB घेतलेला आहे, MCB मधून आपण सप्लाय घेतलेला आहे. त्यातली पहिला लाईन 1 म्हणजेच फेज 1 नरेश लॅम्पला जोडत आहे. म्हणजेच एनर्जी मीटरला कनेक्ट केलेला आहे. R फेज म्हणजेच लाईन 1 फेज त्याने एनर्जी मीटरच्या पहिल्या टर्मिनलला कनेक्ट केलेला आहे. पुढे दुसरा फेज Y फेज घेतलेला म्हणजेच लाईन 2 घेतलेली आहे, तो 3 नंबरच्या टर्मिनलला कनेक्ट करणार आहे. तीन नंबरच्या टर्मिनलला त्याने फेज वायर कनेक्ट केलेला लाईन 2. नंतर लाईन 3 येणार आहे आणि ती लाईन 3 5 नंबरच्या टर्मिनलमध्ये फिट करणार आहे. म्हणजेच B फेज नावाने ओळखला जातो, RYB. म्हणजे तिन्ही फेजची जोडणी इथे जवळपास कंप्लीट होत आलेली आहे.
आणि ही न्यूट्रल वायर इथे तो कनेक्ट करत आहे. सेवन नंबर टर्मिनलला त्यांनी न्यूट्रल वायर इथे कनेक्ट केलेली आहे. तर अशा पद्धतीने न्यूट्रल वायर त्याने कनेक्ट केलेली आहे. ह्या 4 इनकमिंग सप्लायच्या वायर्स त्याने इथे कनेक्ट केलेल्या आहेत. RYB न्यूट्रल म्हणजे लाईन 1, लाईन 2, लाईन 3 आणि चौथी वायर ती म्हणजे न्यूट्रल वायर त्यांनी इथे कनेक्ट केलेली आहे. आता सर्वप्रथम हा एनर्जी मीटर चालू झालेला आहे की नाही ते आपण बघणार आहेत. इनकमिंग सप्लाय ऑन करून मी या ICTP जे MCB आहे 4 पोल MCB तो ऑन करतो आहे. बघा ऑन केल्या इथे तिन्ही लॅम्प्स चालू झालेले आहेत. तर हे तिन्ही लॅम्प्स तुम्हाला इथे चालू झालेले दिसतात. लाईन 1, लाईन 2, लाईन 3 हे लॅम्प्स तुम्हाला इंडिकेशन झालेले दिसतात, म्हणजे आपलं कनेक्शन व्यवस्थित झालेलं आहे. आता ह्या MCBला ऑन करून आपण याच्यावर लोड जोडतो आहे, म्हणजे आउटगोईंग सप्लाय आपल्याला जोडायचा आहे. तर आउटगोईंग सप्लायच्या वायर्स इथे थोडं मागे सरक होईल. इथे RYB म्हणजे ते स्टार कनेक्शनचं प्रॅक्टिकल केलेलं आहे. हे स्टार कनेक्शनचं प्रॅक्टिकल केलेलं आहे. या स्टार कनेक्शनच्या प्रॅक्टिकलला त्या टेबलवरती आम्ही कनेक्ट केलेलं आहे. या स्टार कनेक्शनचं जे प्रॅक्टिकल आहे हे स्टार कनेक्शनचा प्रॅक्टिकलचा लोड जो आहे तो आता एनर्जी मीटरवर आम्ही कनेक्ट करतो आहे. तर ह्या स्टार कनेक्शनचा लोड आता एनर्जी मीटरवर कनेक्ट करतो आणि नंतर आपण त्या लॅम्पची व्यवस्थित रिडिंग घेणार आहोत. तर सर्वप्रथम जो R फेज आहे तो नरेश आउटगोईंग टर्मिनलला जोडणार आहे. टर्मिनल फिट करताना कधी दोन्ही स्क्रू आपल्याला फिट करायचे तिथे असलेले वायर्सचे. तर R फेज आउटगोईंग जोडलेला आहे, त्याच्या बाजूला Y फेज आउटगोईंग जोडत आहे 4 नंबरच्या टर्मिनलमध्ये. त्याच्यानंतर B फेज 6 नंबरच्या टर्मिनलमध्ये आउटगोईंग वायर जोडत आहे B फेजची. तर अशा पद्धतीने आपण लोडचं कनेक्शन इथे कंप्लीट केलेलं आहे आणि या लोडला आता आपण चालू करतोय. लोडला आता आपण डायरेक्टली कनेक्ट करून लोड चालू करून बघतोय आपण केलेलं कनेक्शन बरोबर आहे की चुकीचं आहे. म्हणजेच एनर्जी मीटरवर आपण लोड जोडलेला आहे, त्या लोडला आता आपण स्टार्ट करतोय. मी MCB जो होता आपला 4 पोल MCB त्या MCBला मी ऑन करतोय आणि हे कनेक्शन व्यवस्थित आहे की नाही ते चेक करतोय. बघा लोड जोडलेला आहे. सर्व लॅम्प्स इकडे डीम पेटताना तुम्हाला दिसतात स्टार कनेक्शनच्या बोर्डवर. आता तुमचं लक्ष आहे कॅल्क्युलेशन लॅम्पवर असू द्या. लोड जेवढा चालू असेल तेवढा तो कॅल्क्युलेशन लॅम्प पेटत राहणार आहे. म्हणजेच एनर्जी किती प्रमाणात वापरली जाते हे दाखवण्याचं काम तो करणार आहे. कॅल्क्युलेशन लॅम्प पेटताना तुम्हाला दिसेल. बघा तो अशा पद्धतीने तुम्हाला ब्लिंक होताना दिसणार आहे. तर अशा पद्धतीने इथलं जे कनेक्शन होतं एनर्जी मीटरचं ते केलेलं आहे. इनकमिंग वायर्स आपण जोडलेल्या आहेत पहिले 1 नंबर 3 नंबर 5 नंबर 7 नंबर टर्मिनलला आणि आउटगोईंग वायर्स आपण 2 4 6 8 या टर्मिनलला जोडून सप्लाय आपलं प्रॅक्टिकल चालू करून बघितलेलं आहे. तर अशा पद्धतीचं हे एनर्जी मीटरचं प्रॅक्टिकल मी तुम्हाला दाखवलेलं आहे. एनर्जी मीटर इंडस्ट्रीमध्ये कशासाठी वापरला जातो तर एनर्जी मीटरचा वापर इंडस्ट्रीमध्ये खर्च होणारी इलेक्ट्रिकल पॉवर मोजण्यासाठी वापरला जातो आणि ह्या एनर्जी मीटरचा येणारा बिलसुद्धा तुम्ही वेळेवर भरला पाहिजे. आपल्या ग्रामीण एरियामध्ये एनर्जी मीटरचा वापर तुम्हाला एनर्जी मोजण्यासाठी शक्यतो गावामध्ये पाण्याची टाकी असेल, 3 फेजची मोटर असेल तर तिथे तुम्हाला करताना दिसेल. 3 फेजची गिरणी, पिठाची चक्की असेल तर 3 फेजच्या ठिकाणी तुम्हाला हे एनर्जी मीटर वापरताना दिसणार आहे. तरी व्हिडिओ आवडली असेल तर तिला नक्की लाईक करा. माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.